नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। व्हिडिओच्या सुरुवातीला समजलं असेल तर आज आपण साऊथ इंडियन स्पेशल परफेक्ट आणि सोप्या पद्धतीने मसाला डोशासाठी लागणारी बटाट्याची भाजी बनवणार आहोत। एकदा बनवाल तर पुन्हा बाहेरून मागणारच नाहीत। तर चला सुरू करूया। तर इकडे मी असा उभा पातळ कांदा कापून घेतलेला आहे। त्यानंतर हिरवी मिरची ही पण अशी उभीच कापली आहे। कढीपत्ता, टोमॅटोचे असे भाग करायचे। त्यानंतर हिंग, हळद, मीठ, राई जिरं, उडदाची डाळ अशी 10-15 मिनिटं मी पाण्यात भिजत ठेवलेली। त्यानंतर उकडलेली बटाट्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत मी, आणि कोथिंबीर घेतलेली आहे। सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे। आता कढईत आपण 1.5 पळी तेल घालूया। तेल गरम झालं की मग आपण सगळ्यात आधी उडदाची डाळ तळून घ्यायची। गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे। दोन मिनिट असं परतवत राहायचं। त्यानंतर राई जिऱ्याची फोडणी द्यायची। कढीपत्ता घालूया। हिरवी मिरची घालू। हिंग घालूया। आता उभा चिरलेला कांदा घालूया। असं मोकळा करत घालायचा, असं म्हणजे तो व्यवस्थित सुट्टा होईल, आणि परतवून घ्यायचं। टोमॅटो हे घालूया। चवीनुसार मीठ घालायचं, आणि सर्व 2 मिनिटं असं मिक्स करून मंद आचेवरच आपण चांगलं शिजवणार आहोत। मसाला डोस्याची भाजी करताना कांदा खूप जास्त आपण तांबूस करायचा नाही। परतवून घेऊया, नाहीतर तळाशी लागू शकतो।
आता हळद घालूया. आणि उकडलेली बटाटी घालूया. आणि सर्व मिक्स करायचं, जे सर्व व्यवस्थित बटाट्याला लागेल हळद वगैरे, व चवही छान येईल. 2 मिनिटांचं आपण परतवायचं. उकडलेली बटाटी असल्यामुळे आपली सहज लगेचच ही बनते भाजी. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर मंडळी, तयार आहे आपली घरच्या घरी सोपी आणि चविष्ट अशी मसाला डोशाची भाजी. एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.